वर्क हार्ड, ड्रीम बिग. इंटरनेटवर एका क्लिकवर सापडणारे असे कोट आपल्या मोबाईल स्टेटसवर ठेवून आज माझ्यासारखी लाखो माणसं त्यांच्या स्वप्नांच्या मागे न जाणे कोणती किंमत मोजत आहेत. ग्लॅमरस भासणारी ही स्वप्न फक्त कॉर्पोरेट जगापुरतं मर्यादित नाहीत, तर लाखो रुपये फीज घेणाऱ्या इंटरनॅशनल शाळांच्या माध्यमातून घराघरात घुसली आहेत. वीकेंडच्या ब्रेकमध्ये आणि इन्स्टाच्या रीलमध्ये लाईक शोधणाऱ्या या जगाला सुखामागे धावायची नाही, तर सुखासोबत जगायची कला शिकता येईल. नमस्कार, माझं नाव श्री. गेली 20 वर्ष ॲडव्हर्टायझिंग आणि IT क्षेत्रात काम करताना मला देश विदेशात फिरायची संधी मिळाली. पण मला माझ्याच मातीत जे गवसलं ना, ते मात्र एक जबरदस्त अनुभूती देऊन गेलं. जिथे मी आपल्यासारख्याच माणसांना भेटलो, ज्यांनी पारंपरिक, भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाची सांगड घालून एक गोष्ट जन्माला घातली, दशावतार. जी गोष्ट आजही तळकोकणात करोडो लोकांच्या आयुष्यात धुमशान घालते. आणि इथेच मला भेटले आपल्या आयुष्यातल्या वादळांना तोंड देत अख्खी हयात दशावतारला समर्पित करणारे 3 हिरो आणि त्यांच्या मानव रूपात संचार करणारे देव अवतार. गेली 700-800 वर्ष तळकोकणात अखंड सुरू असलेल्या या दशावतारावरती डॉक्युमेंटरी करायची म्हणून मी गावी आलो. सुंदर समुद्रकिनारा लाभलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातलं माझं गाव उटवणे. पारंपरिक दशावतार बघायचं म्हणून थोडी विश्रांती घेऊन जत्रेत पोहोचलो. कोकणात दरवर्षी प्रत्येक गावातील प्रमुख देवळात ठराविक तिथीप्रमाणे जत्रा भरते. या पारंपरिक जत्रेत पारंपरिक दशावतार सादर केलं जातं. गजरा, फुले, खेळण्यांची दुकानं सजलेली होती. लेकी सुना रवळनाथाचं दर्शन घेत होत्या. इडापिडा दूर कर आणि लेकरांचो सांभाळ कर रे महाराजा म्हणून लोक गाराणी घालत होती. पालखी निघाली आणि सजवलेला तिरंगा डोलू लागला. देवळातला सोपस्कार जसा संपला ना, लोकांचे डोळे लागले होते ते दशावताराकडे. पण दशावतार मंडळाने मात्र देवळाच्या आवारातच आपलं बस्तान मांडलं होतं. पेटारा, वाद्य, साहित्य आणि मध्ये मंडळाचा प्रमुख सर्व कलाकारांना त्यांचं कॅरेक्टर आणि स्टोरी समजून सांगत होता. या नाटकाला वेगळेपणाचं एखादं नाही तर अनेक वलये आहेत. स्टोरी समजून घेऊन सर्वजण एका बल्बच्या सभोवती आपली बॅग उघडून फेर धरून बसले होते. मेकअप, कॉस्ट्यूम सर्व काही स्वतः आणायचं आणि भारी नक्षीकाम असलेला हा मेकअपसुद्धा स्वतःच रंगवायचा. एवढंच नाही तर हा मेकअप करत असताना हे कलाकार स्क्रिप्ट नसलेल्या या नाटकाचे डायलॉगसुद्धा स्वतः तयार करतात आणि स्पॉन्टेनियसली सादर करतात. सगळंच एकदम कमाल. हे सगळं पाहून ना माझ्या मनात एक विचार येऊन गेला. कॉमन दिसणाऱ्या या चेहऱ्यावरती अचानक इतकं तेज फक्त या कागदांवरच्या रंगांनी येतं, की एखादी विलक्षण ऊर्जा हे घडवून आणत असावी. आणि कदाचित हीच ती ऊर्जा आहे जी न थकता न थांबता चिरंतर आपलं काम सुरू ठेवते. आणि म्हणूनच वयाची 70 पार करून सुद्धा या रंगभूमीशी इमान राखत इथे उभा राहतो तो आपला पहिला हिरो कांता मेस्त्री. बघायला जायची नाटकं. आजच्या तो छंद लागला. त्याच्याकडे वडील भूमिका करायच्या ना, त्यामुळे तो छंद लागला मला. तिथून सुरुवात झाली. 61मध्ये गेलो, 62मध्ये गेलो. 63मध्ये पहिली भूमिका केली कृष्णाची, पहिली स्पर्धेला सावंतवाडीला. तिचे नंबर आल्यावर मग आणखी चटकच लागली. त्यानंतर सुरुवात झाली. मग पाचशेकर कंपनी आम्ही 64मध्ये गेलो. मी, वडील, महादेव भैरवकर, दादा मुळे, विष्णू गावकर आणि तिथे जाऊन सुरुवात केली. तिथून माझी आता सुरुवात आहे. आता जवळजवळ आता वय 69 आहे. अजून भूमिका करतो. आणि बरं, या दशावताराचं गारुड इतकं जादुई
की दशावतारातील कृष्णाची भूमिका पाहून त्यांच्या प्रेमात पडून चंद्रकला मेस्त्री यांनी कांतासोबतच आपला संसार थाटायचा निर्णय घेतला. ते दशावतारात त्यांची कृष्णाची भूमिका बघून मी त्यांना पसंत केलं. अरे बापरे, प्रेमविवाह. प्रेम असं नाही, ओळख वगैरे तशी नाही, पण कृष्णाची भूमिकेत त्या मला आवडायची. त्यांची कृष्णाची भूमिका मला खूप आवडायची. खूप आवडते. खूप आवडायची. अजूनही. हा, अजूनही कृष्णाची भूमिका त्यांची खूप आवडते. आज कांता यांच्या चौथ्या पिढीने सुद्धा या खेळाला वाहून घेतले. पण हे सगळं करत असताना दशावतार सोडून वेगळं काहीतरी करण्याचा विचार मात्र एकदाही त्यांच्या मनाला शिवला नाही. आईचं मत होतं आपल्या मुलाने शिकवावं. वडील आता परिश्रम करते. आम्ही 4 मुलं, परत आणखी व्याप, एवढंच दशावतार करून सुतारकाम करून नोकरी तर न करता आम्हाला लहानाची मोठी करतात. म्हणजे पप्पांना सुद्धा कुठेतरी आमचा आधार व्हावा, म्हणजे शिक्षण हवं. या काळात शिक्षण नाही तर काही नाही असं वाटायचं. मग याच्याजवळ आम्ही गेलो तर पप्पाने काय मिळवलं? आतापर्यंत काहीच नाही. फक्त आम्हाला त्या लहानाचे मोठे केले, शिकवलं. पण एका बाजूने विचार केला तर या माध्यमातून आम्हाला तरी लहानाचं मोठे केलं, म्हणजे हे सुद्धा माध्यम मोठं आहे. नोकरीपेक्षा यांनी नोकरी न जोपासता यातून आम्हाला लहानाचे मोठे केलं, शिक्षण दिलं. माझा भाऊ शिकला, मी शिकलो, बहीण शिकली. मग यातून आणि गुरंढोरं वगैरे सांभाळून एवढं एकट्याने प्रपंच आमचा सांभाळला. मग आम्ही का सांभाळू शकत नाही? नाटक जसा जसा पुढे जात होता, आकाशात चंद्रान आणि स्टेजवर एका चेडवाने एंट्री केल्या. चेडू म्हणजे मुलगी, एका स्त्रीने एंट्री केली होती. दिसायला रेखीव, सुंदर आणि कुणीही प्रेमात पडावं अशी होती. पण ती स्त्री नाही तर स्त्री वेशातला पुरुष होता. अर्थात आपला दुसरा हिरो बंटी कांबळी. स्त्री भूमिका हे आहे दशावताराचे सगळ्यात मोठं वेगळेपण. दशावताराची परंपराच आहे की इथे नाटकातली स्त्री भूमिका पुरुषच करतो, अगदी आजही. आणि बंटीने साकारलेली स्त्री भूमिका म्हणजे केवळ लाजवाब. पण एखाद्या पुरुषाने स्त्रीच्या भूमिका करणं आणि त्यासाठी प्रसिद्ध होणं, आणि तेही गावासारख्या ठिकाणी, बंटीसाठी मात्र हा प्रवास इतका सोपा नव्हता. एक पुरुष भूमिका सहजरित्या साकारू शकतो, पण एक पुरुष स्त्री भूमिका साकारणं म्हणजे ते तसं पाहिलं तर खूप कठीण असतं. कारण स्त्री भूमिका साकारणं म्हणजे स्त्री भूमिका व्यक्तिरेखा साकारण्यासाठी त्या पूर्ण स्त्रीचं अंग त्या एका पुरुषाला आणावं लागतं. ते सौंदर्य, त्या स्त्रीचा आवाज, त्याचे हावभाव, प्रत्येक गोष्ट ही स्त्रीची त्याच्यात उतरावी लागते. पुरुषाचं अंग आम्हाला पूर्णतः बाजूला ठेवून एक स्त्री समोर, लोकांसमोर उभी करावी लागते. स्त्री भूमिका साकारत असताना पहिल्यांदा म्हणजे मी शाळेत ज्यावेळी काम केलेलं स्त्री भूमिका, त्यावेळी थोडीशी लाज वाटत होती. कारण त्यावेळी कशी स्त्री भूमिका म्हटल्यानंतर शाळेची मुलं चिडवायची. त्यामुळे प्रथमतः ज्यावेळी मी स्त्री भूमिका साकारली होती त्यावेळी दुसऱ्या दिवशी शाळेत आल्यानंतर प्रत्येक मूल मला त्या नावानं चिडवायला लागला. थोडंसं मनाला वाईट वाटलं होतं कुठंतरी, पण काही बोललो नाही, कारण मला त्या गोष्टीची आवड होती, त्या भूमिकेची एक आवड निर्माण झाली. आता खेळाचा शेवटचा भाग सुरू झाला होता. मृदुंगाचा नाद चौफेर घुमत होता. अचानक नायक आणि खलनायक दोघेही हातात तलवार घेऊन एका वेगळ्याच पद्धतीने नाचू लागले. लढाई. पण लढाई म्हटलं की खुन्नस राग आला. इथे मात्र लढाईला डान्सच्या फॉर्ममध्ये दाखवण्याचं हे रसायन अजीब होतं. अगदी मोजक्या वाद्यांनी संगीताचा सुद्धा जो काही परिणाम साधला होता तो केवळ अप्रतिम. पण खऱ्या जगात मात्र प्रत्येक युद्ध हे नायक आणि खलनायकामधलंच नसतं. कलाकार आणि त्याच्या खेळाच्या मध्ये उभे असलेली ही मीडिया आणि लोक यांनी मांडलेला जातींचा बाजार आणि माणसांची धर्मातून केलेली वाटणी पाहिली ना, की इथं देव संचार करत असलेल्या या कलाकाराला सुद्धा स्वतःच्या कलेवर प्रेम करण्यासाठी
या समाजाशी झगडावं लागतं. कुटुंबावर आलेल्या अनेक संकटांशी लढून आणि स्वतःच्या धर्माचं काटेकोर पालन करून सुद्धा एका मुस्लिम कलाकाराने हिंदू देवळात सादर होत असलेल्या या कलेवर निस्सीम प्रेम केलं. कलेवर कोणत्याही धर्माची आणि जातीची बंधनं नसतात हेच सांगणारा हा जिगरबाज आहे अर्थात आपला तिसरा हिरो अब्दुल नदाफ. एक मुस्लिम कलाकार ह्या क्षेत्रात दशावतार स्त्रीपाठ हा माझा प्रवास जो सुरू झाला, तो प्रवास सुरू होण्याच्या मागे असे बरेच प्रसंग माझ्या जीवनात आले. समाजाकडून की माझ्या आप्तेष्टाकडून देखील मला बरेच असे संघर्ष करावे लागले, जेणेकरून म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडालाही देव पण येत नाही. तद्वत मला देखील काही असे प्रसंग आले जीवनात, काही मी सगळ्यांपुढे शेअर करू शकत नाही आहे, पण त्याच्यातून मी घडत गेलो. वाईटातून मी चांगल्याची अनुभव मला मिळत गेले, जेणेकरून तेवढाही त्यांचा प्रेम देखील मला मिळाला. किंवा आज एक मुस्लिम कलाकारांना आज समाजाने ते मान्य करून घेतलं. या समाजांचं खरं माझ्या पाठीमध्ये असलेले त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचं प्रेम आहे, जेणेकरून त्यांनी मला सांभाळून घेतलं. कारण माझी मातृभाषा ही कन्नड आहे, पितृभाषा ही मल्याळम आहे, त्यांच्यातून मी मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो. या लोकांना भेटण्याआधी मला एक प्रश्न पडायचा. लोकांना पार वेड लावणारं हे दशावतार कधी कोकणची वेस ओलांडून बाहेर का नाही जाऊ शकलं? पण दशावतार समजून घेता घेता या रंगांमागचं विश्व जेव्हा उलगडलं ना, आणि या कलेची आत्मा असलेली कांता, बंटी, अब्दुलसारखी माणसं जेव्हा मला भेटली, तेव्हा मात्र कळून चुकलं की झऱ्याचा उगम ओंजळ येथून कुठं नेता नाही येत. त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हालाच आपली ओंजळ झऱ्याखाली आणावी लागेल आणि इथेच बसून या पाण्यात चिंब भिजण्याचा आनंद लुटावा लागेल. अगदी तसंच इथल्या मातीशिवाय, इथल्या गावराटीशिवाय आणि बापसासारखं प्रेम करणाऱ्या रवळनाथाशिवाय आणि अगदी देव अवतारात वावरणाऱ्या आमच्या या हिरोंशिवाय दशावताराची ऊर्जा अनुभवणं अशक्य आहे. या तिघांच्या सोबतीत आलेल्या अनुभूतीत मला माझ्या ऊर्जेचा झरा सापडला होता. आणि हेच जर का तुम्हाला अनुभवायचं असेल ना, तर तुम्हाला परशुरामाच्या या भूमीत सिंधुदुर्गात यावं लागेल. जत्रा येते, तुम्ही येताय ना?